हजरा ए श्याम मसूर रे फोटो घ्या ग्रुप फोटो आमच्या परमळान आदराची भावना व्यक्त करिया आणि आईच्या मानेस्तांक स्वागत करिया। पहिले सुवातेर मागता आमच्या विद्यालयाचे अध्यक्ष भाई रमाकांत खलप जे केंद्रीय कायदा मंत्री आशिल्ले तशेंच 5 वर्सां मांद्र्या ह्या गांवांत ते निवडून आयिल्ले अशे हे महान व्यक्ती आयज आमच्या बरोबर आसात। मागता विद्यार्थिनी यशोदा राठोड हाचे लागीं की तांणी तांकां फूल दिवन तांचे स्वागत करचें। देव बरें करूं। तशेंच मागता आयचे मुखेल सोयरे आरडी खलप हायस्कूलचे निवृत्त लॅब असिस्टंट एक समाजसेवक आणि संगीताचे मोगी म्हळ्यार सर राजाराम पेडणेकर। मागता अनुष्का ह्या विद्यार्थी लागीं तांकां फूल दिवन तांचे स्वागत करचें। तशेंच मागता विद्यार्थिनी अनुष्का हाचे लागीं की तांणी महाविद्यालयाची प्रभारी प्राचार्य मिस चैताली गवस हांकांय फूल दिवन तांचे स्वागत करचें। सर अश्विन खलप हांकांय फूल दिवन तेच बरोबर मुखार मागता अनुष्का ह्या विद्यार्थिनी लागीं की तांणी आरडी खलप हायस्कूलचे प्राचार्य सर शरद गावडे हांकांय फूल दिवन तांचे स्वागत करचें। प्रभारी प्राचार्य सर अरुण नाईक सर हांकांय फूल दिवन तांचो येवकार करचो। आमचे मॅनेजमेंटचे सदस्य अश्विन खलप, आजचे प्रमुख पाहुणे राजाराम पेडणेकर सर। आज आपण 12 ऑगस्ट भाऊंची पुण्यतिथी 53वी साजरी करतो आणि भाऊनं या गावासाठी जो वारसा दिला होता तो आमचे चेअरमॅन ॲडव्होकेट रमाकांत खलप यांनी इथं महाविद्यालय सुरू करून आणि शाळा सुरू करून पुढे नेला। तसेच सहकार क्षेत्रातले जे मदत होती तिथं बँक उघडून अनेक लोकांना रोजगार दिले। आपण जेव्हा शाश्वत विकास म्हणतो तर शाश्वत विकासाचे अनेक दाखले देता येतात। आज आपण करोडोच्या बिल्डिंग पाहतो, मोठमोठे पार्लमेंट्स किंवा संसद भवन उभारली जाते, पण भाऊसाहेबांनी उभारलेली कला अकादमी आजही दिमाखात उभी आहे, पण तो वारसा शाश्वत विकासाचा पुढे नेता आला नाही। भाऊना या पेडण्यावरती खूप विशेष मेहरबानी केली, कारण ते या गावामध्ये जन्मले होते। जन्मजात त्यांना अनेक संकटांना तोंड देऊन त्यांनी हे पद भूषविलं होतं। त्यांनी निवडणूक लढवली नाही, पण लोकांनी त्यांना आग्रह केला। पुढे लोकांनी त्यांना गोव्याचे पहिले मुख्यमंत्री केले आणि आसमानतात त्यांची कीर्ती पोहोचवली। 12 ऑगस्ट 1973 मध्ये भाऊंचं गोवा मेडिकलमध्ये निधन झालं
पण भाऊच्या निधनाविषयी वेगवेगळ्या बातम्या पसरून भाऊंची बदनामी करत लोक राहिले. पण भाऊने जो विकास केला, जे शाश्वतपणा केला, तो आजही आपल्याकडे लखलखीत असा इतिहास आहे आणि ती प्रेरणा आहे. जसं बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज तसे गोमंतकीय समाजासाठी भाऊसाहेब हे आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि त्यांचा विचार आम्ही पुढे नेला पाहिजे असं मला वाटतं. रवींद्रनाथाची एक छोटीशी कविता आहे की एक दिवस सूर्य म्हणतो की मी उद्या रजेवर जाणार आहे, मग जगाला प्रकाश देण्याचं काम कोण करणार? तेव्हा सर्व मोठमोठे चंद्र तारे हे खाली मान घालून बसतात. तेव्हा एक मिणमिणणारी पंटी म्हणते की माझ्या परीनं जो होईल तेवढा मी प्रकाश या जगाला देईन. एक पंटी नंतर लाखो पंट्यात पेटवले जातात. तसं ज्ञानाची गंगा आज गावोगावी गेलेली आहे आणि याचं सारं श्रेय भाऊसाहेबांना जातं. आजच्या या कार्यक्रमाला खरोखरच जसं 12 ऑगस्टला पाऊस आला आणि त्यावेळी सुद्धा पणजीला संपूर्ण कानाकोपऱ्यातून गोव्याचे लोक आले होते आणि भरपूर पाऊस होता. भाऊंचे पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी मोठी रांग होती. अख्खे पणजी जसे जंतर मंतरवर लोक गर्दीने भरले होते, तसे काणकोण ते पेडणेपर्यंत धो पावसात लोक राहिले होते आणि लोकांच्या डोळ्यातही पाऊस होता आणि पणजीच्या त्या परिसरातही धो पाऊस पडत होता. असा हा महान नेता की ज्याचा वारसा आपण पुढे न्यावा, ज्याचे विचार आपण पुढच्या पिढीपर्यंत न्यावे, अशा भाऊसाहेबांना माझा शतशः प्रणाम. पुण्यतिथी जयंती साजरी करतो. तर भाऊंनी समाजकार्य केलं, त्याबरोबर राजकारणही केलं. स्वतंत्र भारतात आपल्या गोव्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री पद येतात त्यांनी सर्वप्रथम गोव्यामध्ये प्रत्येक वाड्यावाड्यावर शाळा सुरू केल्या. जे गोमंतकीयांना शालेय ज्ञान नव्हते तर ते शिक्षण मिळावं हे कार्य त्यांनी प्रथम केलं. त्यानंतर त्यानं असं आता सांगितलेलं आहे की भाऊसाहेब हे गोव्याचे भाग्यविधाते आणि बहुजन समाजाचे आधारवड होते. आपण अगोदर जर पोर्तुगीज राजवटीची वाटचाल पाहिली तर त्यावेळी आपल्या गोमंतकीयांना पोटभर अन्न मिळत नव्हतं, अंगावर कपडा नव्हता, राहण्यासाठी घर नव्हतं. तर भाऊसाहेबांनी ताबडतोब अशा लोकांना पक्की घरं बांधून दिली. लोक झोपड्यामध्ये राहत होते आणि अशा हाल अपेष्टात सहन करून स्वतः काबाड कष्ट करून लोक आपलं जीवन जगत होते. काही वेळा अनेक कुटुंब 2-2 दिवस उपाशी राहत होते. पण पोर्तुगीजांनी त्या लोकांसाठी काही केलं नाही. पण स्वतंत्र गोव्याचे पहिले मुख्यमंत्री भाऊसाहेब बांदोडकर यांनी प्रत्येक तळागाळातील व्यक्तीसाठी आपलं समर्पण दिलं. त्यानंतर आज आपण बघतो की शाळेमध्ये अल्पोपहार दिला जातो. तर भाऊसाहेबांनी त्यावेळी सुद्धा अल्पोपहार व्यवहार सुरू केलेला होता. तर त्यांनी या मुलांची काळजी घेतलेली होती. त्यानंतर सांगण्याचं तात्पर्य एवढं की भाऊसाहेब हे क्रिकेट प्रेमी होते. त्यांना क्रिकेटची आवड होती आणि त्यांना लहान मुलांची आवड होती. एक घडलेली आपल्या मांजरे मतदारसंघाची गोष्ट सांगतो. भाऊसाहेब मांजऱ्याला येत होते आणि चोपड्याला वेताळ मंदिरासमोर काही मुले पिढे भाड्याचं जे आपण धावणं घेतो ते पिढो, तर त्या पिढ्याची बेट करून खेळत होते. भाऊसाहेबांची सहज नजर त्यांच्यावर गेली आणि त्यांनी पाहिलं तरी ही मुलं पिढ्याचं बेट घेऊन खेळत आहेत. त्या ड्रायव्हरला सांगितलं की थांबा. त्या ड्रायव्हरने गाडी उभी केली. भाऊसाहेबांना त्या मुलांना बोलावलं. मुलांना वाटलं कोण आपल्याला बोलावतो. तर त्या ठिकाणी मुलं धावत आली तर भाऊसाहेब होते. तर त्यांनी सांगितलं काय तुमच्याकडे बॅट नाही का रे. तर मुलं हसायला लागली. तर भाऊनी सांगितलं तो पिढा फेकून द्या.
आणि आपल्या खिशातून पैसे काढून दिले आणि तुम्ही उद्यापासून चांगली बॅट आणून खेळा. म्हणजे एवढं लहान मुलावर सुद्धा त्यांचं लक्ष होतं. म्हणजे त्यांना माहीत होतं की आजची मुलं ही उद्याची देशाचे भावी नागरिक आहेत, पुढचे नेते आहेत आणि आपला देशाचा कारभार त्यांच्या हातामध्ये राहणार. तर अशा मुलांनी खूप शिकावं, खूप मोठं व्हावं, निर्व्यसनी व्हावं ही त्यांची इच्छा होती. आज आपण बघतो अनेक दररोजच्या वृत्तपत्रामध्ये मादक द्रव्याविषयी बातम्या येत असतात. तर यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, कारण याच्यामध्ये आपण एकदा गुरफटलो की त्यातून बाहेर येता येत नाही. महाराज आंबे यांची कविता होती की त्यांनी सांगितलं की त्रिपुरी पौर्णिमेला जे दीप प्रज्वलन करतात आणि नदीमध्ये सोडतात, तर हे दीप नदीमध्ये सोडल्यानंतर काही त्या ठिकाणी बुजतात, काही वाहत जातात, काही भोवऱ्यामध्ये अडकतात, तर काही तसेच जलत राहत संपूर्ण नदी पात्रात वाहत जातात. त्याप्रमाणे आमचं हे जीवन आहे. हे जीवन जर आपण बर्बाद केलं तर त्या दिव्याप्रमाणे आपली स्थिती होईल. म्हणून आपण नेहमीच आपलं आचरण स्वच्छ ठेवलं पाहिजे, निर्व्यसनी राहिलं पाहिजे. आपलं कुटुंब, आपण आई वडील आपले यांना सांभाळलं पाहिजे आणि आपल्या देशाची धुराई आपल्या हातात आज ना उद्या येणार आहे हे ध्यानात ठेवून आपण आपलं जीवन मार्गक्रमण करावं. एवढे 2 शब्द सांगून मी माझं उपस्थित पत्रकार, ग्रामस्थ मंडळी, आणि एकंदरीत माझ्या प्रिय मांजरेकर बंधू भाई, भाऊच्या मोठेपणाबद्दल भाषण झालं. तुरून त्यांचा वरदहस्त माझ्या माती कधी काही लागला. ह्याच गावात, मांजरे गावात माझा जन्म इथलाच, भाऊंचा जन्म पेडण्यात आणि इथल्याच शेतात भाऊंचा हात एक दिवस माझ्या डोक्यावर पडला. काय ईश्वराच्या मनात होतं देव जाणे. भाऊ गेले आणि त्यांच्या जागी उमेदवारी अकस्मात माझ्या पदरात पडली. भाऊचं कर्तृत्व मला माहीत होतं आणि आमदारकी करावी ती त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून करावी असं मनात वाटतं. त्यातनं आम्ही शाळा सुरू केल्या. त्यातनं भाऊंच्या कार्याची ओळख देशाला व्हावी म्हणून दिल्लीपर्यंत मी भाषण केलं. दिल्ली, बेंगलोर, कलकत्ता अशा ठिकाणी. आणि हा आदर्श जसा जवाहरलाल नेहरूंचा आदर्श जनतेसमोर होता, तसा भाऊंचा आदर्श हा भारतीय जनतेसमोर हवा. त्यासाठी अल्पसे प्रयत्न केले. असा मोठा जिद्दीचा माणूस, असा मोठा कर्तृत्व माणूस देशात अवघेच काही जन्मात. भाऊंच्या महान कारकिर्दीचा उल्लेख करताना आपण हमेशा काय म्हणतो की शिक्षणाची गंगा भाऊने गावोगाव नेली. पण भाऊ तेवढ्यावर थांबले नाही. ही जी जमीन, शेतं दिसत आहेत, हे जे डोंगर दिसत आहेत, ही काजूची रानं दिसत आहेत, माडाची आगाय दिसते. एकेकाळी सारी जमीन काही विशिष्ट लोकांच्या हाती होती, बांधकारांची होती आणि कसणारे होते. एकेकाळी तुमचे आई वडील, तुमचे आजोबा, या मनाला सांगतो, तुमचे आजोबा मुद्दाम जाऊन घरी जाऊन विचार
तुमच्या घरी जे आज भात येतं, भाताचं तूप येतं, माडाचे माड नारळ येतं, ती जमीन कोणाची होती? तर तुमचे आई वडील सांगतील ती भाटकरांची होती. म्हणजे मालक जमिनीचा एक दुसरा कार्यक्रम. आणि त्यात कसणारा, पीक काढणारा दुसरा, हां. अशी विसंगती असायची. भाऊने हा विसंगवाद तोडला, कुळ कायद्याची निर्मिती केली. कसेल त्याची जमीन, जो घाम गाळतो, जो कसतो, त्याची जमीन असली पाहिजे. अशा नियमांचा पाठपुरावा केला आणि आपल्या गोव्यात क्रांती झाली. त्या क्रांतीची फळं आम्हाला आता दिसत आहेत की तुम्ही पुढे मुलं छानपैकी शिक्षण घेता, तुमच्या थोरल्या बंधूंना, बहिणींना, आई वडिलांना चांगल्या नोकऱ्या मिळाल्या आणि घरात समृद्धी आली, श्रीमंती आली. या श्रीमंतीचा, या समृद्धीचा उपयोग तुम्ही करून घेतला. शिक्षणात नंबर 1 अशा प्रकारे तुमचा अभ्यास आहे. तुमचे गुरुजी ज्या प्रकारे तुम्हाला शिकवतात, मास्तर लोक, मास्तरने लोक, त्यांचं मी लांबून असं अवलोकन करीत असतो. या सगळ्या शिक्षिका, सगळे शिक्षक छानपणे तुम्हाला शिकवतात आणि तुमच्या आई वडिलांची स्वप्न पुरी व्हावीत यासाठी प्रयत्न. तरी एक साखळी झाली पाहिजे. संस्था स्थापन करणारे आम्ही लोक, ज्यांना ही मोठी खुर्ची देऊन तुम्ही आपलं सन्मान करता, शाळेचे शिक्षक, तुमचे पालक, या तिघांचेही एकत्रितपणे प्रयत्न असतात तुम्हाला चांगलं शिक्षण द्यायचं. तर असे हे प्रयत्न होत आहेत. गुरुपौर्णिमेला तुम्ही गुरुचं वर्णन, गुरुंना वंदन करता. या शाळा गावात उघडल्या, त्या भाऊंना वंदन करणं आज त्याच्यासाठी तुम्हाला मिळालं. किंवा भाऊंचा आशीर्वाद त्यांच्यानंतर मी इथं आमदार झालो, मी मला भाई मिळाला. Distinguished guests and my dear friends, good morning to you all. Today we have gathered here to remember and pay a heartfelt tribute to one of the most respected leader in the history of Goa, Dayanand Balkrishna Bandodkar, fondly remembered as Bhausaheb Bandodkar, on his death anniversary. For us, this occasion holds a very special significance. We are standing here in Maldiv, the very place associated with the early life of Bhausaheb Bandodkar. Therefore, remembering him today is not merely remembering a political leader from the pages of history. We are remembering a son of this very soil. Bhausaheb Bandodkar was a visionary leader who played a crucial role in shaping Goa after its liberation in 1961. In 1963, he became the first chief minister of Goa. At that time, Goa was facing several challenges. Development was still at an early stage. Educational opportunities were limited, particularly in rural areas, and there was a need to build a stronger and more inclusive society. Bhausaheb understood that the real progress of Goa could not happen without the progress of its people. Among his many contributions, his emphasis on education remains particularly significant. He believed that education should not remain the privilege of few. Children from ordinary families and rural areas should also have the opportunity to learn, grow, and build a better future. As students, this aspect of his life should inspire us the most. Today, we have schools and educational institutions across Goa. We have opportunity to pursue higher education, develop our talents, and dream about our future.
When we look at the educational progress of Goa, we must remember the vision and efforts of leaders like Bhausaheb Bandodkar, who understood the importance of education building a strong society. What we can learn from Bhausaheb Bandodkar? We can learn the importance of education, dedication, leadership, and service to society. We can learn that true leadership is not simply about holding a position of power. It is about understanding the needs of people and working towards their welfare. His life also reminds us that our roots matter. A person may rise to a position of great responsibility, but he should never forget the people and the land from which he came. So, being here in Mandre gives us a special responsibility. Let us know the history of our land. Let us respect the people who contributed to its development. Let us make good use of the educational opportunities available to us. And most importantly, let us strive to become responsible citizens who contribute positively to our society. On this occasion, let us remember Bhausaheb Bandodkar not only with flowers and words, but by carrying forward the values he stood for. May his vision for an educated and progressive Goa continue to inspire generations of students. Let us pay a humble and respectful tribute to the great son of Goa, Bhausaheb Bandodkar. Thank you. सेवक दयानंद बालकृष्ण बांदोडकर म्हणजेच आपल्या सर्वांचे लाडके भाऊसाहेब बांदोडकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांना आदरांजली वाहण्यासाठी इथे एकत्रित आलो आहोत. भाऊसाहेब बांदोडकर यांचा जन्म 12 मार्च 1911 रोजी झाला. गोव्याच्या विकासासाठी आणि सर्व सामान्य जनतेच्या कल्याणासाठी त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य समर्पित केले. त्यांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे शिक्षणाच्या क्षेत्राचे कार्य. त्या काळात अनेक गरीब आणि गरजू मुलांना शिक्षणाची संधी मिळत नव्हती. शिक्षण हे केवळ श्रीमंतासाठी नसून प्रत्येक मुलांचा अधिकार आहे असा त्यांचा ठाम विश्वास होता. म्हणूनच त्याने गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी मिळावी, ग्रामीण भागातील मुलांना शाळा उपलब्ध व्हाव्यात आणि शिक्षण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावे यासाठी महत्त्वपूर्ण कार्य केले. त्यांचा विचार होता, समाजाचा खरा विकास तेव्हाच होतो जेव्हा समाजातील शेवटचा माणसापर्यंत विकास पोहोचतो. भाऊसाहेब बांदोडकर केवळ शिक्षणालाच नव्हे तर गोव्याच्या सामाजिक आणि आर्थिक विकासालाही महत्त्व दिले. सामान्य माणसाच्या अडचणी समजून घेऊन त्यांच्यासाठी काम करणे ही त्यांची कार्याची खासियत होती. त्यांचे व्यक्तिमत्व साधे, सरळ आणि लोकांशी जोडलेले होते. मोठेपणाचा गर्व नसल्यामुळेच ते सामान्य जनतेच्या मनात आपलेपणाचे स्थान निर्माण करू शकले. आज आपण आधुनिक शिक्षण, तंत्रज्ञान आणि अनेक सुविधांचा वापर करतो, पण या प्रगतीमागे भाऊसाहेबांसारख्या महान नेत्याचे योगदान आहे हे आपण विसरता कामा नये. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त आपण केवळ पुष्पांजली अर्पण करून थांबू नये. त्यांच्या विचारांना आपल्या जीवनात उतरवण्याची संकल्प करूया. शिक्षणाचा आदर करूया, गरजू व्यक्तीला मदत करूया, समाजाच्या विकासासाठी योगदान देऊन आणि गोव्याच्या प्रगतीसाठी जबाबदार नागरिक बनूया. भाऊसाहेबांचे जीवन आपल्याला एक संदेश देते. मोठे होण्यासाठी फक्त स्वतःची प्रगती पुरेशी नाही, आपल्या प्रगतीसोबत समाजाचीही प्रगती झाली पाहिजे. अशा या महान नेत्याचे कार्य स्मरण करून त्यांच्या विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी हे संकल्प करूया. महान नेते भाऊसाहेब बांदोडकर यांना त्यांच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. जय हिंद, जय गोमाता. आपण गोव्याचे पहिले मुख्यमंत्री आणि आधुनिक गोव्याच्या जडणघडणीत महत्त्वाचे योगदान देणारे दयानंद बांदोडकर म्हणजेच आपल्या लाडक्या भाऊसाहेब बांदोडकर यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी एकत्र आलो आहोत. भाऊसाहेब बांदोडकर यांचा जन्म 1911 मध्ये झाला. सामान्य जनतेच्या अडचणी आणि गरजा त्यांनी जाणून समजून घेतल्या. गोव्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1963 मध्ये ते गोव्याचे पहिले मुख्यमंत्री झाले. त्या काळात गोव्याच्या विकासासमोर अनेक आव्हाने होती, मात्र त्यांनी शिक्षण, शेती, ग्रामीण विकास आणि सामाजिक प्रगती यांना विशेष महत्त्व दिले. भाऊसाहेबांचे सर्वात मोठे योगदान म्हणजे शिक्षणाचा प्रसार. समाजातील गरिबी आणि सामान्य कुटुंबातील मुलांनाही शिक्षणाची संधी मिळावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले. शिक्षण हे केवळ काही मोजक्या लोकांचे साधन न राहता प्रत्येकासाठी उपलब्ध व्हावे या त्यांचा दृष्टिकोन होता. त्यांनी ग्रामीण भागाच्या विकासावरही भर दिला.
सामान्य माणसाचे जीवनमान सुधारावे, गावाचा विकास व्हावा आणि समाजातील प्रत्येक घटकाला प्रगतीची संधी मिळावी यासाठी त्यांनी काम केले. भाऊसाहेबांचे व्यक्तिमत्व आपल्याला एक महत्त्वाचा संदेश देते. नेतृत्व म्हणजे केवळ पद नाही, तर समाजासाठी जबाबदारीने काम करण्याची वृत्ती आहे. आजच्या तरुणांनी त्यांच्या कार्यातून प्रामाणिकपणा, समाजसेवा, शिक्षणाचे महत्त्व आणि लोककल्याणाची भावना शिकली पाहिजे. आज आपण त्यांची पुण्यतिथी निमित्त यांना आदरांजली अर्पण करताना त्यांच्या विचाराचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प करूया. आपल्या ज्ञानाचा उपयोग स्वतःच्या प्रगतीबरोबरच समाजाच्या प्रगतीसाठी करूया. भाऊसाहेब बांदोडकर यांचे कार्य आणि विचार सदैव आपल्याला प्रेरणा देत राहतील.